Welcome back to my channel Shri Physics. In today's video, we will learn about series and parallel combination of resistors. We know that resistor is a device which is used to control the current. Resistor is a device which opposes the electric current flowing through it. आपल्याला माहिती आहे की रेजिस्टर म्हणजे असं डिव्हाइस असते की जे करंटला विरोध करतं. करंट कमी जास्त करण्यासाठी आपण रेजिस्टन्सचा वापर करतो. कुठल्याही एखाद्या इलेक्ट्रॉनिक सर्किटमध्ये पाहिलं तर अशा प्रकारे बरेचसे रेजिस्टन्सेस जोडलेले असतात. तर हे रेजिस्टन्स किंवा हे रेजिस्टर्स आपण दोन प्रकारे जोडू शकतो. एक असतं सिरीज कॉम्बिनेशन आणि दुसरं असतं पॅरलल कॉम्बिनेशन. काय फरक आहे? दिस फिगर शोज सिरीज कॉम्बिनेशन ऑफ रेजिस्टन्सेस. Three resistors R1, R2 and R3 are connected in series in this figure. While here in second figure you will see that these resistors R1, R2, R3 they are connected in parallel. In case of series combination you will see that the resistors are connected in a serial manner one after the another. While in parallel combination, the resistors are connected in parallel manner between two common points. फरक बघा, पॅरलल मध्ये ए आणि बी ह्या दोन कॉमन पॉइंट्स मध्ये तीनही रेजिस्टर्स जोडलेले आहेत. म्हणजे ए ह्या टर्मिनलला R1 चं एक एंड आलेलं आहे, R2 पण ए ला आलाय आणि R3 सुद्धा आलेला आहे. म्हणजे तिन्ही रेजिस्टन्सचं एक एक एंड जे आहे ते ए ला जोडले आणि दुसरं जे आहे ते बी ला गेलंय. पण इथं तसं नाही. समजा हा पॉइंट ए असेल इथे, तर याला फक्त R1 चं एक एंड आलेलं आहे, R2 चं आणि R3 चं डायरेक्ट आलेलं नाही. आणि हा पॉइंट बी असेल तर त्याला फक्त R3 चं एक एंड आलेलं आहे. म्हणजे सिरीजमध्ये पहिल्या रेजिस्टन्सचं एक टर्मिनल ए पॉइंटला आलं तर दुसऱ्या रेजिस्टन्सच्या एका टर्मिनलला, दुसऱ्याचं दुसरं एंड तिसऱ्याच्या फर्स्ट टर्मिनलला, अशा प्रकारे ते सिरीजमध्ये जोडलेले आहेत. तर सिरीज आता आपल्याला माहिती आहे रेजिस्टन्स आपण ओहम मध्ये मोजतो. इफ सपोज ऑल द थ्री रेजिस्टर्स आर 30 ओहम इन सिरीज, फर्स्ट रेजिस्टन्स इज 30, second 30 and third also 30 ohm. What will be total resistance? In series combination it is found that the total resistance becomes 90 ohm, because in series combination the formula used to find the total resistance is Rs equal to R1 plus R2 plus R3. तिघांची सरळ सरळ बेरीज करायची. S for series 30 plus 30 plus 30 equal to 90 ohm. But in case of parallel combination, if all three resistors are 30 ohm, म्हणजे तीनही रेजिस्टन्स प्रत्येकी 30 चे पॅरलल मध्ये जोडले, तर ए आणि बी या दोन टर्मिनल मध्ये मग टोटल रेजिस्टन्स किती होईल? इट इज फाउंड दॅट द टोटल रेजिस्टन्स बिकम्स 10 ohm ओनली. सो हियर 30 30 30 three resistors connected in series, that becomes 90 ohm. But in parallel combination 30 30 30 3 ohms connected in parallel, total effective resistance is 10 ohm, because in this case formula used to find the effective resistance is 1 upon Rp equal to 1 upon R1 plus 1 upon R2 plus 1 upon R3. If you keep R1 equal to 30, R2 30, R3 30 in this formula and you calculate, you will get Rp equal to 10 ohm. तर मग हे फॉर्म्युले कसे आले ते आपल्याला बघायचं आहे. हा फॉर्म्युला का आला त्याचं प्रूफ बघायचं आहे सिरीजसाठी, आणि पॅरललसाठी हा फॉर्म्युला कसा आला त्याचं प्रूफ आपल्याला बघायचं आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल सिरीज कॉम्बिनेशन. कन्सिडर दिस फिगर. हिअर थ्री रेजिस्टर्स आर कनेक्टेड इन सिरीज R1, R2, R3. नाउ सपोज Rs इज देअर इफेक्टिव्ह रेजिस्टन्स. म्हणजे समजा तिघांचे मिळून Rs झालं, तर मग तिघांच्या जागी आपल्याला एकच रेजिस्टन्स Rs दाखवावं लागेल. आता हे फिगर काय समजावून घ्या.
इथं पहा, let V is potential difference of a cell. So in first figure, three resistors R1, R2, R3, they are connected in series and a battery is connected. Potential difference of battery is V. Now here what happens in series combination, if battery sends current I, the same current I passes through each resistance because all the resistors are connected in series and there is only one way for the current to pass through it. म्हणजे करंटला जाण्यासाठी एकच मार्ग आहे. त्याला R1 मधूनही जावं लागतं, R2 मधून, R3 मधून, वेगवेगळे मार्ग नाही. त्यामुळे जो करंट बॅटरीमधून पॉझिटिव्ह टर्मिनल मधून बाहेर पडेल तोच R1 मधून, तोच R2 मधून आणि R3 मध्ये जाईल. सो I is total current supplied by the cell and same current will pass through each resistance. Now what happens in case of series combination? This total potential difference get divided across three resistances. If total potential difference is V, then some part of potential difference V1 will appear across R1, some part will appear across R2, that is V2, and remaining part will appear across R3, that is V3. म्हणजे कसं आहे की समजा असं गृहीत धरा की बॅटरीचं टोटल पोटेन्शियल, थोडा वेळ असं गृहीत धरा की 100 व्होल्ट आहे, तर सिरीजमध्ये हे पोटेन्शियल डिफरन्स इथं डिवाइड होतं. 100 पैकी समजा असं गृहीत धरा की या ठिकाणी 20 व्होल्ट आलं, या ठिकाणी समजा असं गृहीत धरा की 30 व्होल्ट आलं, 100 पैकी 20 व्होल्ट पहिल्या रेजिस्टन्सच्या अक्रॉस, दुसऱ्याच्या अक्रॉस 30 ड्रॉप झालं, तर 100 मधलं आता 20 + 30 म्हणजे 50 गेलं, राहिलं 50 ओहम. ते 50 ओहम या ठिकाणी 50 व्होल्ट, unit of potential difference is volt. So this total potential difference 100 volt get divided in series combination. ह्या तिघांची बेरीज टोटल पोटेन्शियल डिफरन्स इतकी 20 + 30 + 50 = 100 volt व्हायला पाहिजे. बट current will be same. If suppose this current is 10 ampere, that is the current delivered by the battery, the same current 10 ampere will pass through first resistance, second and third resistance. Current will not be different for different resistors. So in this case, suppose potential difference across this first resistance is V1, potential difference across second resistor is V2, and V3 is potential difference across R3. Current I is same for each resistance. Now what is this second figure? Imagine that the effective resistance of all these three resistances is RS. त्यामुळे तिघांच्या जागी हे जे तीन रेजिस्टन्सेस आहेत आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, हे तीन रेजिस्टन्स त्याच्या जागी एकच रेजिस्टन्स RS झाला. आता रेजिस्टन्स एकच असल्यामुळे इथं पोटेन्शियल डिफरन्स डिवाइड होणार नाही. So total potential difference, if this is 100 volt, will appear here, and current I, that is suppose 10 ampere, the current, all total current will pass through this resistance. So RS is effective resistance of all the three resistances. Now what happens, as I already told you that this total potential difference get divided. So V equal to V1 plus V2 plus V3. Now apply Ohm's law for each resistance. We know Ohm's law is V is equal to IR. If we apply Ohm's law for first resistance here, we get V1 is equal to IR1, because potential difference across first resistor is V1. Current is I. Current is same for all three resistors, and resistance of first resistor is R1. So for first resistance, Ohm's law will be V1 equal to IR1. For second resistor, it will be V2 equal to IR3, and similarly for third resistor, Ohm's law will be V3 equal to IR3. And if we apply Ohm's law to this second circuit, V equal to IRS, that will be Ohm's law, because current is I, same current will pass through this resistance, because this resistance is nothing but the effective resistance of all these three resistances. हा जो रेजिस्टन्स इथल्या दुसऱ्या फिगर मध्ये आपल्याला दिसतोय,
हा ह्या तिघांचं काम करतोय. त्यामुळे ह्या तिघांचं मिळून जेवढं रेजिस्टन्स आहे तेवढं हे आहे. त्यामुळे करंट बदलण्याचा प्रश्न नाही आणि पोटेन्शियल डिफरन्स डिवाइड व्हायचा प्रश्न नाहीये. तर आता आपण ह्या सगळ्या व्हॅल्यूज इक्वेशन 1 मध्ये ठेवल्या. कीप ऑल दिस व्हॅल्यूज इन इक्वेशन 1. वी गेट IRS, this V equal to IRS, V1 equal to IR1. So we get this equation. From that we get this equation because I is common. Therefore, now we can cancel this I on both sides. Divide both sides by I. We get this next step. RS equal to R1 plus R2 plus R3. So this is formula for resultant or effective resistance of number of resistors connected in series. म्हणजे समजा 3 रेजिस्टन्स सिरीजमध्ये जोडले असेल तर तिघांचं कसं काढायचं, तर सरळ सरळ बेरीज. म्हणजे समजा R1 30 असेल तर R2 30 आणि R3 30 असेल तर 30 + 30 + 30 दॅट इज इक्वल टू 90. पण समजा 4 रेजिस्टन्स असतील तर प्लस R4 अजून एक करावं लागेल. इफ देर आर n रेजिस्टन्सेस, n म्हणजे 4 5 6 10 किती पण असू शकतात. टोटल रेजिस्टन्स विल बी R1 + R2 + R3 + डॅश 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 Rn. आता एवढा मोठा फॉर्म्युला लिहिण्याच्या ऐवजी आपण सिग्मा नोटेशन यूज करून असं लिहू शकतो. RS इक्वल टू सिग्मा RI वेअर I रन्स फ्रॉम 1 to n. म्हणजे याचा अर्थ काय, ह्या आय ची व्हॅल्यू क्रमाने 1 पासून n पर्यंत बदलायची. म्हणजे काय करायचं, पहिल्यांदा आय ची व्हॅल्यू 1 घ्यायची, R1. सिग्मा म्हणजे प्लस, म्हणजे हे प्लस. नंतर आय ची व्हॅल्यू 2 ठेवायची, ही R2. पुन्हा सिग्मा म्हणजे हे प्लस. नंतर आय ची व्हॅल्यू 3 ठेवली, R3. असं कुठपर्यंत करायचं, तर n पर्यंत. समजा n ची व्हॅल्यू 3 असेल तर R1 + R2 + R3 असं 3 वेळेस करायचं. n ची व्हॅल्यू 4 असेल तर R4 पर्यंत 4 वेळेस. असे जेवढे रेजिस्टन्स असतील तेवढे टर्म्स त्याच्यामध्ये येतील. सो दिस इज फॉर्म्युला फॉर इफेक्टिव्ह रेजिस्टन्स ऑफ नंबर ऑफ रेजिस्टर्स कनेक्टेड इन सिरीज. आता समजा हे पॅरलल मध्ये जोडले तर इफेक्टिव्ह रेजिस्टन्स काय होईल. सो वी विल फाइंड आउट दॅट फॉर्म्युला. कन्सिडर 3 रेजिस्टन्सेस R1, R2, R3 connected in parallel. And let RP is effective resistor of all these 3 resistors. समजा ह्या तिघांचं इफेक्टिव्ह रेजिस्टन्स जे काय होईल ते समजा RP असेल तर हा एक रेजिस्टर ह्या तिघांचं काम करतो. तीच बॅटरी आहे आणि जो करंट पहिल्या सर्किटमध्ये आहे तोच दुसऱ्यामध्ये असणार आहे, कारण हा रेजिस्टर म्हणजे तिघांचं तोच, ह्या तिघांची पण जेवढी व्हॅल्यू असेल तीच या ठिकाणी. त्यामुळे रेजिस्टन्सची व्हॅल्यू बदललेली नसल्यामुळं करंट बदलणार नाही, बॅटरी सुद्धा आपण चेंज करणार नाही. लेट V is potential difference of a battery. Now in case of parallel combination, what happens? As all the 3 resistors are connected between 2 common points A and B. So potential difference across R1 will be potential difference between A and B. Potential difference across R2 will be potential difference between A and B. Potential difference across R3 will be potential difference between these 2 points A and B. म्हणजे तिन्ही रेजिस्टरसाठी पोटेन्शियल डिफरन्स हे ए आणि बी मधला असणार आहे. आणि ए आणि बी मधला पोटेन्शियल डिफरन्स काय, तर ए कुठं कनेक्ट केलाय बॅटरीच्या पॉझिटिव्हला आणि बी कुठं कनेक्ट केलाय तर बॅटरीच्या निगेटिव्हला. त्यामुळे बॅटरीचं जे पोटेन्शियल डिफरन्स आहे व्ही ते ए आणि बी मध्ये येतं, तेच R1च्या अक्रॉस येतं, R2च्या अक्रॉस आणि R3च्या अक्रॉस येतं. म्हणजे पॅरलल मध्ये पोटेन्शियल डिफरन्स डिवाइड होत नाही. जे टोटल असेल 100 व्होल्ट तेच R1च्या अक्रॉस येईल, R2च्या अक्रॉस आणि R3च्या अक्रॉस येईल. V is potential difference of a battery. But in case of parallel combination, current is divided. If I is total current supplied by a cell, then that total current get divided. Suppose this current is 10 ampere. समजा असं गृहीत धरा तुम्ही की हा टोटल करंट जो आहे तो 10 अँपियर आहे. म्हणजे हा जो करंट आहे हा 10 अँपियर आहे. आता जेव्हा हा 10 अँपियर करंट बॅटरीच्या पॉझिटिव्ह टर्मिनल पासून स्टार्ट होतो, म्हणजे इथून स्टार्ट होतो बघा, इथून स्टार्ट होतो हा 10 अँपियर करंट, तो ए या ठिकाणी आला की त्या करंटला जाण्यासाठी 3 मार्ग आहे. काही करंट R1 मधून जाईल, काही R2 मधून आणि काही R3. म्हणजे एखाद्या चौकामध्ये जसे वाहनं आल्यानंतर ते वेगवेगळ्या रोडने जातात आणि त्या वाहनांची संख्या डिवाइड होते आणि ट्रॅफिक डिवाइड होते, तसं या ठिकाणी आहे. शेवटी करंट म्हणजे काय, रेट ऑफ फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन्स.
करंट ज्या दिशेला जातो त्याचे इलेक्ट्रॉन जात असतात. इथं 3 मार्ग असल्यामुळे इलेक्ट्रॉन्स डिवाइड होतील म्हणजे करंट डिवाइड होईल. थोडक्यात काय, तर हा 10 अँपियर करंट या ठिकाणी आला, तर त्यातला काही करंट असं गृहीत धरा की समजा 4 अँपियर करंट पहिल्या रेजिस्टन्स मधून गेला, तर 10 पैकी 4 गेला म्हणजे राहिला 6 अँपियर. त्यातला समजा 1 अँपियर करंट इथं गेला म्हणजे 4 अधिक 1 5, आता राहिला 5 अँपियर. तर राहिलेला 5 अँपियर करंट जो आहे तो तिसऱ्या रेजिस्टन्स मधून जाईल. आता कोणत्या रेजिस्टन्स मधून किती करंट जाईल ह्या ते रेजिस्टन्सच्या व्हॅल्यूवर ठरेल. तिथं हा ओहम्स लॉ असतो, I इक्वल टू व्ही अपॉन आर. पोटेन्शियल डिफरन्स किती आहे आणि या प्रत्येक रेजिस्टन्स R1 R2 R3 ची व्हॅल्यू किती आहे त्याच्यानुसार ते करंट डिवाइड होतील. परंतु ते करंट अशा पद्धतीने डिवाइड होतील की ह्या तिघांची बेरीज 4 + 1 5 + 5 10, हा 10 अँपियर करंट हा टोटल बॅटरीच्या करंट इतका असला पाहिजे. म्हणजे बॅटरीने सप्लाय केलेला टोटल करंट हा 3 भागामध्ये डिवाइड होतो, I1 I2 आणि I3. तर असं गृहीत धरा, I1 is the current flowing through resistance R1, then I2 is current flowing through resistance R2, and I3 is current flowing through resistance R3. Now in this case, this total current I is divided in 3 parts. Therefore we can write I is equal to I1 plus I2 plus I3. Again here we will apply Ohm's law for 3 resistors, 3 equations. We will get 3 different formulae. Ohm's law for first resistance, that will be I1 equal to V upon R1. आपल्याला माहित आहे ओहम्स लॉ काय आहे, तर ओहम्स लॉचा फॉर्म्युला आहे V इज इक्वल टू IR. हा ओहम्स लॉचा फॉर्म्युला आहे. म्हणजेच त्याच्यावरून आपल्याला असं लिहिता येतं I इज इक्वल टू V अपॉन R. दिस इज ओहम्स लॉ. आता हा फॉर्म्युला जर समजा आपण 3 वेगवेगळ्या रेजिस्टन्सला वापरला, तर पहिल्या रेजिस्टन्ससाठी करंट किती आहे I1, म्हणजे इथं I1 होईल. नंतर पहिल्यासाठी पोटेन्शियल डिफरन्स किती आहे, तर पोटेन्शियल डिफरन्स तिघांसाठी सेम आहे आणि ते बॅटरीच्या पोटेन्शियल इतकं आहे म्हणजे इथं V. आणि पहिला रेजिस्टन्स किती आहे R1. म्हणून आपण पहिल्या रेजिस्टन्सला जेव्हा ओहम्स लॉ अप्लाय करू तेव्हा आपल्याला हे इक्वेशन मिळतं I1 is equal to V upon R1. Similarly, if we apply Ohm's law for second resistance, then we get this equation I2 equal to V upon R2, and for third we get this I3 equal to V upon R3. And for this second circuit, Ohm's law will be I equal to V upon Rp, because in second figure the total resistance is Rp, which is the effective of all these 3 resistances. Total current is same, कारण करंट बदलणार नाही, पोटेन्शियल डिफरन्स बदलणार नाही. त्यामुळे हे 3 इक्वेशन्स वेगवेगळे आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. आता ह्या व्हॅल्यू जर समजा आपण इथं ठेवल्यात ह्या इक्वेशन मध्ये I1 I2 I3 आणि I ची व्हॅल्यू, then we get V upon Rp. This I is equal to V upon Rp. Then this I1 equal to V upon R1. तर ह्या तिन्ही व्हॅल्यूज इथं ठेवल्या तर हे इक्वेशन 2 आपल्याला मिळतं. Now on the right hand side V is common, so we get that V is common and that V can be cancelled on both sides. दोन्ही बाजूला ती V असल्यामुळे कॅन्सल होईल आणि आपल्याला हे इक्वेशन मिळतं. So this is equation for effective resistance of number of resistances connected in parallel. 1 upon Rp equal to 1 upon R1 plus 1 upon R2 plus 1 upon R3. परंतु समजा या ठिकाणी 3च्या ऐवजी आपण 4 रेजिस्टन्स जोडले असतील, तर मग आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला अजून एक टर्म पुढे ऍड करावं लागेल, प्लस 1 upon Rp, सॉरी 1 upon R4. जर 4 रेजिस्टन्स असतील तर अशा पद्धतीने 5 रेजिस्टन्स असेल तर R5 पर्यंत करावं लागेल. 2च असतील तर फॉर्म्युला काय होईल, 1 upon R1 plus 1 upon R2. If there are n resistances, then formula will be 1 upon R1 plus 1 upon R2 plus 1 upon R3 plus dash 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 1 upon Rn. आता n म्हणजे कुठपर्यंत, तर ते जेवढे रेजिस्टन्स असतील तेवढे तिथपर्यंत. 2 असेल
तर 1/R1 प्लस 1/R2. 3 असेल तर R3 पर्यंत जाईल, 5 असेल तर R5 पर्यंत जाईल. एन म्हणजे इन जनरल काही सुद्धा व्हॅल्यू असू शकते. सेम इक्वेशन कॅन बी रिटन बाय युजिंग सिग्मा नोटेशन लाईक दिस. असं लिहू शकतो. आता याच्यामध्ये हे सिग्मा म्हणजे ॲडिशन पहा. 1/RP इक्वल टू सिग्मा 1/RI. या ठिकाणी काय पाहिजे, इथं पाहिजे 1/RI सबस्क्रिप्ट RI वेअर I रन्स फ्रॉम 1 to n. म्हणजे आता ह्या ठिकाणी आय ची व्हॅल्यू 1 पासून n पर्यंत क्रमाक्रमानं बदलायची. एकदा आय ची व्हॅल्यू 1 घ्यायची म्हणजे 1/R1 हा पहिला टर्म आपल्याला मिळेल, पहिला टर्म मिळेल. नंतर सिग्मा म्हणजे प्लस, हे प्लस. नंतर आय ची व्हॅल्यू 2 ठेवायची इथं, त्यामुळे आपल्याला हा टर्म मिळेल 1/R2. परत सिग्मा म्हणजे प्लस, असं n पर्यंत. म्हणजे 3 पर्यंत असेल तर 3 पर्यंत जाईल, 4 पर्यंत असेल तर 4 पर्यंत जाईल. तर अशा पद्धतीने पॅरलल मध्ये इफेक्टिव्ह रेजिस्टन्स काढायचा असेल तर हा फॉर्म्युला आहे. तर आपण हे दोन्ही फॉर्म्युले आता पाहिलेले. त्या ठिकाणी सिरीजमध्ये टोटल रेजिस्टन्स कसं काढायचं आणि पॅरलल मध्ये टोटल रेजिस्टन्स कसं काढायचं तेच उदाहरण परत एकदा मी देतो. आता बघा, समजा सिरीजमध्ये जर आपण 3 रेजिस्टन्स जोडले आणि तिन्ही रेजिस्टन्स आपण या ठिकाणी आता पहा 30-30-30 चे जोडले आपण, 30-30-30, तर टोटल रेजिस्टन्स काय होणार आहे, 90 ओहम होणार आहे, कारण हा फॉर्म्युला आहे. पण तेच या ठिकाणी जर आपण कनेक्ट केले तर 1/30 प्लस 1/30 प्लस 1/30 म्हणजे 3/30. 3/30 मीन्स 1/10. दॅट इज द व्हॅल्यू ऑफ 1/RP. पण आपल्याला RP ची व्हॅल्यू पाहिजे, म्हणजे RP वर जाईल तेव्हा हे 10 सुद्धा वर जाईल. रेसिप्रोकल आपण घेतलं तर RP ची व्हॅल्यू मिळते 10 ओहम. याच्यावरून एक लक्षात येतं, इन केस ऑफ सिरीज कॉम्बिनेशन टोटल रेजिस्टन्स इन्क्रीजेस. So 30-30-30 total becomes 90. So total resistance in case of series combination increases. But in case of या ठिकाणी सिरीज मध्ये टोटल रेजिस्टन्स वाढतं. बट इन केस ऑफ पॅरलल कॉम्बिनेशन टोटल रेजिस्टन्स डिक्रीजेस. इथं 30-30-30 पॅरलल मध्ये जोडलं की 10 झालेलं आहे. या ठिकाणी पहा 3 रेजिस्टन्स जोडले 30-30-30, तर 3 रेजिस्टन्स 3 पट झाले 90 ओहम. पण या ठिकाणी पॅरलल 30-30-30 3 पट कमी झालं, 30च्या 3 पट म्हणजे 30 डिवायडेड बाय 3 10 झालं. या ठिकाणी जर तुम्ही समजा अजून इथं जर समजा या ठिकाणी जर तुम्ही अजून एक रेजिस्टन्स जोडला असता 30चा, तर बघा 30 प्लस 30 प्लस 30 हे टोटल जे आहे ते 120 ओहम झालं असतं, 120 ओहम. पण या ठिकाणी जर अजून तुम्ही जोडला असता एक 30चा, म्हणजे तर मग काय झालं असतं 4/30 झालं असतं ते. आणि मग त्याच्यावरून RP ची व्हॅल्यू 30/4, 30/4 म्हणजे 1/RP ची व्हॅल्यू 4/30 आली असती आणि RP ची व्हॅल्यू 30/4 म्हणजे 7.5 ओहम आली असती. ती 7.5 ओहम अशी व्हॅल्यू आली असती. म्हणजे सिरीजमध्ये रेजिस्टन्स वाढतं आणि पॅरललमध्ये रेजिस्टन्स कमी होतं. त्यामुळे ज्या ठिकाणी आपल्याला रेजिस्टन्स वाढवायचं असतं त्या ठिकाणी सिरीजमध्ये जोडायचे रेजिस्टर्स, आणि ज्या ठिकाणी टोटल रेजिस्टन्स कमी करायचं असतं त्या ठिकाणी पॅरललमध्ये जोडायचं असतं. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.